कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीत 16 ऑक्टोबरच्या रात्री खोंडा परिसरात कारचा भीषण अपघात झालाय. दापोलीतील खोंडा परिसरामध्ये हा अपघात झालेला असून दापोली ते मंडणगड महामार्गावर खोंडा परिसरात जाहीद कॉम्प्लेक्सच्या समोर असलेल्या पुलाजवळ गुरुवारी 16 ऑक्टोबरच्या रात्री साधारणतः 9 ते 9:15 वाजण्याच्या सुमारास एका भरधाव कारचा भीषण अपघात झाला. प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार दापोलीकडून मंडणगड रस्त्याकडे अतिवेगाने जाणारी एक कार रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या आंब्याच्या झाडाला जोरदार धडकली आणि धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की कारचा समोरील भाग पूर्णपणे चक्काचूर झालाय. झाडाला धडकल्यानंतर ही कार पुन्हा एकदा दापोलीच्या दिशेने वळलेली पाहायला मिळाली. कारमध्ये चालक एकटाच होता आणि तो किरकोळ जखमी झालेला असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. हा अपघात झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी तातडीने मदत केली आणि या घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस अपघाताचा सविस्तर तपास करत आहेत. गाडीचा वेग खूप असल्याने गाडी नियंत्रित न होता रस्त्याच्या बाजूला असलेल्या आंब्याच्या झाडाला जाऊन धडकली. गाडीचा वेग एवढा जास्त होता की यामध्ये गाडीचा चुराडा झालाय आणि या अपघातामध्ये हरणाईमधील अशरफ मेमन हे जखमी झालेले आहेत. त्यांच्या पायाला दुखापत झालेली असून 3 टाके पडलेले आहेत. सध्या त्यांच्यावर दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सलीम रकांगे, कोकण काट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी.